नमस्कार. माझ्या गोष्टीचे नाव आहे बेडकाची शर्यत गोष्ट. बेडूकवाडी नावाचं एक अजब गाव होतं. तिथे फक्त बेडकं राहायची. पिवळी बेडकं, काळी बेडकं, निळी बेडकं, रंगीबिरंगी बेडकं राहायची. लहान मोठी जाडी सुकळी अशा वेगवेगळ्या आकाराची बेडकं राहायची. बेडूकवाडीच्या गावाच्या बाजूला एक तळ होतं. त्याच्यात बेडूकवाडीचे सगळे बेडूक मिळून पोहायचे, मिसळून राहायचे. एक खड्ड्यात एक लहानसा बेडूक होता. त्याचं नाव होतं मोटूराम. मोटूराम सर्वांचा खूप लाडका होता, पण दोन सर्वात लहान होता. एके दिवशी मोटूराम आई बाबांबरोबर तळ्यामध्ये पोहत होता. मोटू आईला म्हणाला, आई, हे तळ खूप लहान आहे, आम्ही मोठ्या तळ्यात जाऊया ना पोहायला. आई म्हणाली, अरे तुझे बाबा, आजोबा, आजी, काका, काकू, आपण सगळे ह्याच तळ्यात पोहत आहोत. काय आम्हाला हे तळ काही लहान वगैरे वाटत नाही. उलट हे तळ आपल्यासाठीच आहे असं वाटतं. मोटूराम आईशी बोलत होता तर एक मोठा बेडूक तळ्याच्या दिशेने आला आणि म्हणायला लागला, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, उद्या बेडूकवाडीच्या मैदानावर पळण्याची शर्यत होणार आहे. जो कोणा शर्यतीत जिंकेल त्याला शेजारच्या गावच्या मोठ्या तळ्यामध्ये पोहायला मिळेल. असं ऐकता मोटूराम आईला पटकन म्हणाला, आई, मी उद्याच्या शर्यतीत जिंकलो की मला मिळेल ना मोठ्या तळ्यात जायला. आई म्हणाली, तू जिंक आणि जा मोठ्या तळ्यामध्ये. सकाळी सगळे बेडूक मैदानावर जमले. शर्यत सुरू झाली, पण सुरुवातीला मोटूराम मागे होता. पण जसं सगळे बेडूक दमले, मोटूराम पुढे आला आणि मोटूराम शर्यत जिंकला. मोटूरामला खूप आनंद झाला. आता मला शेजारच्या गावच्या मोठ्या तळ्यामध्ये पोहायला मिळणार. तर दोन बेडूक ठरल्याप्रमाणे बक्षीस म्हणून मोटूरामला शेजारच्या मोठ्या तळ्यामध्ये घेऊन आले. मोटूराम खुश झाला आणि कधी हा पाण्यात उडी मारतोय असं त्याला झालं. पण खडकावरून खाली उडी मारायला बघतोय की बाप रे, दोन मोठ्या मगरी, एक मोठं कासव असं काही मोटूरामकडे बघत होतं. कधी हा पाण्यात डुबकी मारतोय आणि आम्ही त्याला खातोय. मोटूराम खूप घाबरला. म्हणायला लागला, दादा, मला घेऊन माझ्या बेडूकवाडीला, मला नाही पोहायचं या मोठ्या तळ्यामध्ये. दादा म्हणाला, मी खरोखर सांगतोय ना, नंतर परत म्हणशील मला मोठ्या तळ्यामध्येच पोहायचं. नाही नाही, मला माझं तळच पाहिजे. असं एकदा दोनही बेडूक मोटूरामला बेडूकवाडीला घेऊन आले. मोटूराम खुश झाला आणि टणकन उडी मारत आईच्या कुशीत जाऊन बसला. गोष्ट सांगून झाली.